अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। महिला दिनी सुरू झालेलं वैभववाडीतील स्टॉलधारक उपोषणकर्त्या महिलांचं उपोषण तिसरा दिवस उजाडला तरी सुरूच आहे। आता तर एकेका उपोषणकर्त्याची तब्येत बिघडू लागली आहे। मात्र निर्दयी बनलेल्या प्रशासनाला सोयर सुतकच नसल्याप्रमाणे दुर्लक्ष केलं जात आहे। पाहूया। सरकारी फोन लावा सगळ्या व्यवस्था आहे, सगळ्या व्यवस्था आहे, सगळ्यात काय नाही त्यांची अडचण आहे। बाकी सगळे मॅडम घ्या मदत करा त्यांना। हो उचला अरे मान धरा मान माळकर एकाने माने गाले हात घाला आणि एकाने मागणं पाय मांडी गाले हात घाला। कशातून जाणार ठीक आहे गाडी किती होता बोला या नगरपंचायत सगळे येतात हो जीव करता म्हणजे आमचं पण करता हो काय जगा वेगळं वैभववाडी स्टॉलधारक महिलांचा आज तिसऱ्या दिवशी उपोषण सुरू आहे। आता चर्चेसाठी नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष बांधकाम सभापती आले होते आणि या दरम्यान आणखी एका महिलेची तब्येत बिघडली आहे। तिला आता ग्रामीण रुग्णालय वैभववाडी येथे दाखल करण्यात आलेलं आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।